हॅलो स्टुडंट, आपण मागच्या तासाला चॅप्टर नंबर 5 कोऑर्डिनेट ज्योमेट्री याच्याबद्दल माहिती पाहिली. त्यामध्ये आपण डिस्टन्स फॉर्म्युलाचा अभ्यास केला. डिस्टन्स फॉर्म्युला कधी यूज करायचा? दोन पॉइंट मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचा असेल तर आपण डिस्टन्स फॉर्म्युला यूज करतो. कोणता आहे डिस्टन्स फॉर्म्युला? या ठिकाणी पहा. द डिस्टन्स फॉर्म्युला इज अंडर रूट मध्ये x2 - x1 होल स्क्वेअर प्लस y2 - y1 होल स्क्वेअर. ओके, आता हा डिस्टन्स फॉर्म्युला यूज करण्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस सेट 5.1 याचा अभ्यास करायचा आहे. ओके, 5.1 मध्ये फर्स्ट वन क्वेश्चन्स आहे, फाइंड द डिस्टन्स बिटवीन ईच ऑफ द फॉलोइंग पेअर्स ऑफ पॉइंट. काही पॉइंट तुम्हाला दिले जातील, त्या पॉइंट मध्ये डिस्टन्स आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. त्यामध्ये फर्स्ट वन क्वेश्चन आणि सेकंड वन क्वेश्चन या ठिकाणी लिहिलेला आहे. फर्स्ट वन क्वेश्चन्स काय आहे? A, the point of A 2 3 and the point of B 4 1. आता हे दोन्ही पॉइंट आपल्याला फर्स्ट वन कंपेअर करावे लागतील. कंपेअर करत असताना पहा, कंपेअर द पॉइंट A is x1 y1 and compare the point B is x2 y. राइट? पॉइंट A and पॉइंट B हे कंपेअर करायचे आहे x1 y1 आणि x2 y2 शी. आता आपल्याला x1 y1 x2 y2 च्या व्हॅल्यू डिसाइड करू. आता x1 means 2 and y1 means 3. okay, x2 means 4 and y2 means 1. आता आपण काय केलं? व्हॅल्यू डिसाइड केला. आता ह्या व्हॅल्यू डिसाइड केल्यानंतर पॉइंट A आणि पॉइंट B मधील डिस्टन्स फाइंड करायचा असेल तर युजिंग डिस्टन्स फॉर्म्युला. आपल्याला कोणता फॉर्म्युला यूज करायचा आहे? डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला कोणता? द पॉइंट ऑफ A B, पॉइंट AB मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे. AB इज इक्वल अंडर रूट मध्ये x2 - x1 होल स्क्वेअर प्लस y2 - y1 होल स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, आता आपल्याला याच्यामध्ये फक्त काय करायचं? या अंडर रूट मध्ये असलेल्या x1 y1 x2 y2 च्या व्हॅल्यू फक्त पुट करायच्या आहे, सबस्टिट्यूट करायच्या आहे. मग आपल्याला माहित आहे x2 कोणती व्हॅल्यू आहे? 4 मायनस x1 कोणती व्हॅल्यू आहे? 2 होल स्क्वेअर प्लस y2 ची व्हॅल्यू काय आहे? 1 मायनस y1 ची व्हॅल्यू काय आहे? 3. ओके, नाव स्क्वेअर. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय? दोघांमध्ये कधी सबट्रॅक्शन होतं, कधी ऍडिंग होती, ते पाहायचं आहे आपल्याला. ते रूल्स अभ्यासायचे आहेत. बघा, अंडर रूट मध्येच आता 4 - 2 ऑलमोस्ट 4 मधून 2 गेला, सबट्रॅक्शन करणार. 4 - 2 मीन्स 2, 2 चा स्क्वेअर प्लस 1 मधून -3, 1 मधून 3 मायनस होईल का? नाही. मग या ठिकाणी आपल्याला बिगर नंबर मधून स्मॉलर नंबर मायनस करायचा आहे. तो रूल्स लक्षात आणायचा आहे. बिगर नंबर मधून स्मॉलर नंबर मायनस केल्यानंतर बिगर नंबर साइन द्यायची. मग 3 मधून 1 गेला, निगेटिव्ह 2. बिगर नंबर 3 मीन्स निगेटिव्ह 2 चा स्क्वेअर. ओके, राईट. अंडर रूट मध्ये आता त्यांचे स्क्वेअर करा. 2 चा स्क्वेअर मीन्स 4 प्लस -2 चा स्क्वेअर 4, निगेटिव्ह चा स्क्वेअर ऑलमोस्ट पॉझिटिव्ह असतो. निगेटिव्ह चा स्क्वेअर मीन्स 4. आता अंडर रूट मध्ये त्यांची ऍडिंग करा. 4 + 4 8. AB इज इक्वल अंडर रूट मध्ये 8. आता याचा डिस्टन्स AB चा डिस्टन्स किती आहे? अंडर रूट 8 पण आहे. पुढे पुन्हा सॉल्व्ह होतं. अंडर रूट 8 चे फॅक्टर्स, रूट्स निघत नसेल तर फॅक्टर्स पाडा. मग आता 8 चे फॅक्टर्स येतील 4 × 2. आता आपल्याला 4 चा स्क्वेअर रूट निघतो. 4 चा स्क्वेअर रूट 2 √2. मग डिस्टन्स AB इज इक्वल टू √2. डिस्टन्स AB इज इक्वल टू √2. ओके, नाउ नेक्स्ट क्वेश्चन्स. L and M पॉइंट दिलेले आहेत. द कोऑर्डिनेट ऑफ L इज 5 -8 and the coordinate of M is -7 -3. ओके, आता आपल्याला पॉइंट L M मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचा आहे. सेम पोझिशन, सेम स्टेप. Compare the point L x1 y1 and compare the point M x2 y2. नंतर x1 y1 x2 y2 च्या व्हॅल्यू डिसाइड करा. त्या लिहा. x1 is 5, y1 is -8, x2 is -7, y2 is -3. ओके,
x1 y1 च्या व्हॅल्यू डिसाइड केला. आता आपल्याला पॉइंट LM मधील डिस्टन्स फाइंड आउट करायचं आहे. तिथेही आपल्याला डिस्टन्स फॉर्म्युला यूज करायचा आहे. डिस्टन्स फॉर्म्युला आहे LM = x2 - x1 होल स्क्वेअर प्लस y2 - y1 होल स्क्वेअर. आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, फक्त x1 y1 च्या व्हॅल्यू पुट करा अंडर रूट मध्येच. x2 काय आहे -7 मायनस x1 काय आहे +5. आता या ठिकाणी तुम्हाला फर्स्ट वन x2 हा निगेटिव्ह नंबर दिलेला आहे आणि x1 हा पॉझिटिव्ह नंबर दिलेला आहे. ओके, या ठिकाणी x2 हा तुम्हाला 4 पॉझिटिव्ह नंबर होता आणि x1 पण पॉझिटिव्ह नंबर होता. दोन पॉझिटिव्ह नंबरची सबट्रॅक्शन होती. बट आता तुम्हाला x2 इथं निगेटिव्ह दिलेला आहे आणि x1 पॉझिटिव्ह दिलेला आहे. मीन्स दोन निगेटिव्ह नंबर्स दिलेले आहेत. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला रूल्सचा परफेक्टली अभ्यास करता आला पाहिजे. रूल्स नेमके लक्षात आले पाहिजे. ओके, नेक्स्ट पाहू आपण. याचा स्क्वेअर आला y2 पहा -3 आहे, मीन्स -3 आहे. ओके, y2 -3 minus y1 is -8. y1 is -8. -8 means ब्रॅकेट मध्ये -8 टाका आणि ब्रॅकेट दोन्ही कंप्लीट करा. -8 चाही ब्रॅकेट कंप्लीट करा आणि सेकंड ब्रॅकेट ही कंप्लीट करा. ओके, त्याचा स्क्वेअर. आता या ठिकाणी तुम्हाला साइन बदलता आला पाहिजे. ओके, आपण इथे पाहू, हे जसंच्या तसं लिहू. -7 -5 स्क्वेअर तसाच. आता इथे काय करून घेऊ आपण, साइन चेंज करू. -3 तसाच, बट ब्रॅकेटच्या बाहेर जर निगेटिव्ह असेल तर ब्रॅकेट मधील साइन ऑलमोस्ट चेंज होते. निगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह करा आणि पॉझिटिव्ह असेल तर निगेटिव्ह करा. आता निगेटिव्ह मुळे याची साइन चेंज झाली, पॉझिटिव्ह राईट, त्याचा स्क्वेअर. आता या ठिकाणी काय करावं लागणार आहे तुम्हाला, इथे निगेटिव्ह असेल तर ऍडिंग करावे लागेल आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह असेल तर तुम्हाला सबट्रॅक्शन करावे लागेल. ओके, ते रूल्स लक्षात आल्याशिवाय तुम्हाला इथे सॉल्व्ह होणार नाही. ओके, बेसिक तुमच्या कन्सेप्ट क्लिअर पाहिजे. अंडर रूट मध्ये मायनस मायनस असेल तर निगेटिव्ह असेल तर ऍडिंग करा. 7 + 5 किती होतात 12, बट -12 त्याचा स्क्वेअर प्लस 8 मधून -3 सबट्रॅक्शन करा. बिगर नंबर साइन द्या. इथे आला 5 स्क्वेअर, तर 8 तून 3 गेले 5 राहतात. 8 मधून 3 गेला, पॉझिटिव्ह 5 राहिली, त्याचा स्क्वेअर. आता या ठिकाणी पहा अंडर रूट मध्येच -12 चा स्क्वेअर +144 मीन्स 144 प्लस 5 चा स्क्वेअर 25. आता त्यांची ऍडिंग करा. ऍडिंग किती येणार आहे, 144 प्लस 25 169. ऍडिंग आली 169. आता तुम्हाला या ठिकाणी द डिस्टन्स ऑफ LM इज इक्वल अंडर रूट 169. द डिस्टन्स ऑफ LM इज इक्वल अंडर रूट 169. बट 169 चं स्क्वेअर रूट निघतं का, मग ते शोधा. आता या ठिकाणी अंडर रूट 8 चं रूट निघत होतं का, नाही. मग फॅक्टरायझेशन मेथडने तुम्ही स्क्वेअर रूट काढले. पण आता या ठिकाणी 169 इज अ परफेक्ट स्क्वेअर नंबर, मीन्स 169 चं स्क्वेअर रूट निघतं. म्हणून द डिस्टन्स ऑफ LM इज इक्वल 169 चं स्क्वेअर रूट आलं 13. द डिस्टन्स ऑफ LM इज इक्वल 13 and the distance of AB is equal to 2 under root 2. ओके, ओके, तर आपण प्रॅक्टिस सेट 5.1 मध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट पाहिला. क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये काय दिलेलं आहे की 2 पॉइंट मध्ये डिस्टन्स फाइंड आउट करणे. 2 पॉइंट मध्ये आपल्याला डिस्टन्स फाइंड आउट करायचा असेल तर आपल्याला फॉर्म्युला माहित झालेला आहे. आता आपल्याला क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय दिलेलं आहे, 3 पॉइंट देतील. तुम्हाला कोणतेही 3 पॉइंट देतील आणि ते तिन्ही पॉइंट कोलिनियर पॉइंट आहेत का ते आपल्याला डिसाइड करायचं आहे. सपोज पॉइंट 3 तुम्हाला दिलेले आहेत, पॉइंट A, पॉइंट B and पॉइंट C. हे 3 पॉइंट तुम्हाला दिलेले आहेत आणि हे तिन्ही पण पॉइंट तुमचे कोलिनियर पॉइंट आहेत का ते आपल्याला डिसाइड करायचं आहे. ठीक आहे, फर्स्ट वन आपण काय करणार, पहिल्यांदा डिस्टन्स AB काढून घेणार. ओके, म्हणजे 2 पॉइंट A आणि B यामधील काय फाइंड आउट करणार, डिस्टन्स फाइंड आउट करणार. त्यानंतर आपण B and C मधील डिस्टन्स फाइंड आउट करणार. B and C मधील डिस्टन्स फाइंड आउट करणार. मग प्रथम AB चा डिस्टन्स फाइंड आउट करणार, नंतर BC चा डिस्टन्स फाइंड आउट करणार. त्यानंतर आपण डिस्टन्स AC फाइंड आउट करणार. काय फाइंड आउट करणार आहे, डिस्टन्स AC फाइंड आउट करणार. आणि जर आपल्याला 3 पॉइंट कोलिनियर पॉइंट आहे हे डिसाइड करायचं असेल तर
सर्वात महत्त्वाचं डिस्टन्स ए बी अँड डिस्टन्स बी सी यांची ऍडिंग, यांची सम, डिस्टन्स ए बी आणि डिस्टन्स बी सी यांची ऍडिंग हे डिस्टन्स ए सी जर ए सी एवढी आलेली असेल, डिस्टन्स ए बी आणि डिस्टन्स बी सी यांची ऍडिंग जर डिस्टन्स ए सी च्या इक्वल आलेली असेल तर पॉइंट ए बी सी हे काय आहेत, कोलिनियर पॉइंट आहेत, हे आपण डिसाइड करू शकतो. ठीक आहे, ओके. आता यावरच आधारित आपल्याला हा क्वेश्चन नंबर 2 दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय दिलेले आहे ते पहा. शो दॅट पॉइंट ए बी सी या ठिकाणी तुम्हाला 3 पॉइंट दिलेले, राईट. ए चे कोऑर्डिनेट दिले -3 2, बी चे कोऑर्डिनेट दिलेले 1 आणि -2, सी चे कोऑर्डिनेट दिलेले 9 आणि -2 -10, राईट. तर ह्या तिन्ही पॉइंट आर कोलिनियर पॉइंट आहेत का ते तुम्हाला शो दॅट करायचे, डिसाइड करायचे, राईट. आता यामध्ये फर्स्ट वन आपल्याला ए आणि बी हे 2 पॉइंट घ्यायचे आणि डिस्टन्स फाइंड आउट करायचा ए बी चा, राईट. आपण क्वेश्चन फर्स्ट मध्ये पाहिलेलं आहे, कोणतेही 2 पॉइंट मध्ये डिस्टन्स फाइंड आउट करायचा असेल तर डिस्टन्स फॉर्म्युला आपण यूज करू शकतो. ठीक आहे, मग आधी कंपेअर करा ते पॉइंट ए बी x1 y1 x2 y2 शी. कंपेअर केल्यानंतर त्याच्या व्हॅल्यू डिसाइड करा. x1 -3, y1 2, x2 1, y2 -2. या व्हॅल्यू डिसाइड झाल्यानंतर डिस्टन्स ए बी हा डिस्टन्स फॉर्म्युलावरून फाइंड आउट करायचा, राईट. आता आपण डिस्टन्स फॉर्म्युला लिहिलेला आहे. आता त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. सपोज x2 means 1 minus x1 in -3, राईट. ब्रॅकेट स्क्वेअर प्लस या ठिकाणी x2 ची व्हॅल्यू पॉझिटिव्ह बट x1 हा निगेटिव्ह व्हॅल्यू असताना तुम्हाला मी सांगितलंय की त्याला काय करा, ब्रॅकेट करा, राईट. ब्रॅकेट त्याचं कंप्लीट केल्यानंतर मेन ब्रॅकेट कंप्लीट करा, त्याचा स्क्वेअर करा. y2 ची व्हॅल्यू काय दिलेली तुम्हाला -2 मायनस y1 2, राईट. ब्रॅकेट स्क्वेअर. आता काय करणार आपण सेकंड स्टेप मध्ये, थर्ड स्टेप मध्ये आपण काय करणार, यांची साइन काय करून घेणार आपण, चेंज केणार. 1 मायनस प्लस 3 होल स्क्वेअर प्लस -2 सेम जसं तसं सेकंड ब्रॅकेट तसंच ठेवला. फर्स्ट ब्रॅकेट मध्ये फक्त त्यांची काय चेंज केली, साइन चेंज केली. आता ऍडिंग सबट्रॅक्शन काय असेल ते करून घ्या. 1 + 3 होल स्क्वेअर मीन्स 4, 1 + 3 मीन्स 4 स्क्वेअर प्लस निगेटिव्ह ची पण ऍडिंग करा, निगेटिव्ह साइन द्या, -2 -4 होल स्क्वेअर, राईट. आता याच्यामध्ये तुम्हाला 4 चा स्क्वेअर प्लस -4 चा स्क्वेअर करून घ्या. 4 चा स्क्वेअर 16 प्लस निगेटिव्ह चा ऑलमोस्ट स्क्वेअर काय असतो, पॉझिटिव्ह. 4 चा प्लस -4 चा स्क्वेअर 16. आता यांची काय करणार तुम्ही, ऍडिंग करणार. 16 + 16 32 आणि 16 2 चा पण केलं तरी 32 म्हणजे 16 + 16 32 चे परत फॅक्टर्स काढणार स्क्वेअर रूट काढत असताना. त्याऐवजी आपण रूट मध्ये डायरेक्ट 16 2 चा 16 + 16 32 आणि 16 2 चा 32. आता 16 इज परफेक्ट स्क्वेअर, मग 16 चा स्क्वेअर रूट काढून घ्या. 4 अंडर रूट मध्ये काय राहिलं 2 मीन्स डिस्टन्स AB is 4 अंडर रूट 2. म्हणजे तुम्हाला डिस्टन्स AB 4 रूट 2 हे मिळालेलं आहे. म्हणजे AB चा डिस्टन्स तुम्ही फाइंड आउट केलेला आहे, राईट. आता त्याचप्रमाणे आपल्याला डिस्टन्स AB झाल्यानंतर डिस्टन्स काय फाइंड आउट करायचा आहे, BC फाइंड आउट करायचा आहे. मग आता आपण फ्रॉम सेकंड मध्ये जर पाहिला, हा फर्स्ट घेतला होता, राईट. हा सेकंड मध्ये B आणि C चे कोऑर्डिनेट घ्या. B चा कोऑर्डिनेट दिलेला आहे तुम्हाला 1 -2 अँड C चा कोऑर्डिनेट दिलेले आहेत 9 आणि -10, राईट. आता याला पण काय करणार आहे, कंपेअर करणार. कंपेअर करत असताना हे स्टेटमेंट कंपल्सरी आहेच, पण आता आपल्याला इथे स्टेटमेंट तुम्ही लिहायचं, मी नाही लिहिले तरी चालेल. आता इथे आपलं काय आहे, x1 इज 1, y1 इज -2, x2 इज इक्वल 9 and y2 इज इक्वल -10. x1 y1 x2 y2 डिसाइड केलं. आता आपल्याला डिस्टन्स BC फाइंड आउट करायचं. डिस्टन्स BC इज इक्वल अंडर रूट मध्ये फॉर्म्युला आपल्याला माहित आहे, x2 - x1 होल स्क्वेअर प्लस y2 - y1 होल स्क्वेअर, राईट. आता इथं स्टेटमेंट काय लिहिणार, फ्रॉम डिस्टन्स फॉर्म्युला. ओके, ते स्टेटमेंट इथे तुम्ही लिहायचं आहे. आता याच्यामध्ये पुन्हा देअरफॉर
या अंडर रूट मध्ये त्या x2 y2 x2 x1 y2 y1 ची व्हॅल्यू पुट करा. आता x2 मीन्स किती दिलेला आहे 9 मायनस x1 1 होल स्क्वेअर प्लस y2 मीन्स निगेटिव्ह 10 मायनस y1 इज निगेटिव्ह 2n राईट. मग आता निगेटिव्ह 2 मीन्स काय येणार त्याला ब्रॅकेट, निगेटिव्ह 2 मीन्स ब्रॅकेट मध्ये येणार, ब्रॅकेट कंप्लीट त्याचा स्क्वेअर राईट. आता नेक्स्ट स्टेपला काय असणार बघा, देअरफॉर नेक्स्ट स्टेप आता इथे काय अंडर रूट मध्ये येणार आहे त्याची साइन चेंज करून सेकंड ब्रॅकेटची साइन चेंज करायची असेल तर 9 मायनस 1 फर्स्ट ब्रॅकेट जसाच्या तसा प्लस आता याची साइन चेंज करणार निगेटिव्ह 10 प्लस 2 निगेटिव्ह 10 प्लस 2 साइन चेंज केलेली आहे. ओके. आता नेक्स्ट या ठिकाणी पहा, आता अंडर रूट मध्ये दिलेला आहे 9 मायनस 1 मीन्स 8 चा स्क्वेअर, फर्स्ट ब्रॅकेट 9 मायनस 1 मीन्स सबट्रॅक्शन केलं 8 चा स्क्वेअर प्लस निगेटिव्ह 10 पॉझिटिव्ह 2 यांची काय करणार तुम्ही सबट्रॅक्शन राईट. मग आता निगेटिव्ह 10 मधून 2 गेला निगेटिव्ह 8 त्याचा काय येणार आहे स्क्वेअर. आता इथे देखील सेकंड स्टेप मध्ये पुढच्या स्टेप मध्ये तुम्हाला त्याचं काय करावं लागणार स्क्वेअर करावं लागणार. 8 चा स्क्वेअर किती येणार आहे 64 प्लस 8 निगेटिव्ह 8 चा पण काय येणार आहे 64. आता निगेटिव्हचा स्क्वेअर पॉझिटिव्ह आला हे पुन्हा सांगायची गरज नाही. ओके. नेक्स्ट स्टेपला काय येणार आहे आता इथे फॅक्टर्स पाडावं लागणार. इथे ज्याप्रमाणे 16 प्लस 16 केलं 16 2 जा केलं त्याचप्रमाणे 64 प्लस 64 मीन्स 64 2 जा राईट. आता इथे पण काय फॅक्टर्स पडणार 64 परफेक्ट स्क्वेअर आहे 64 परफेक्ट स्क्वेअर त्याचा स्क्वेअर रूट काढलं तर काय येणार आहे 8 रूट 2 राईट. मग आता हा तुम्हाला डिस्टन्स मिळाला BC इज इक्वल 8 अंडर रूट 2. हा झाला तुमचा फ्रॉम सेकंड. आता फ्रॉम फर्स्ट काढला, फ्रॉम सेकंड पण काढला, AB चा डिस्टन्स काढला, BC चा पण डिस्टन्स काढला. आता आपल्याला काय काढायचं आहे AC चा डिस्टन्स काढायचा. आता आपण थर्ड पॉइंट टाकू A चे कोऑर्डिनेट काय आहे -3 2 अँड C चे कोऑर्डिनेट काय दिलेले आहे 9 9 -10 राईट. आता आपल्याला डिस्टन्स AC फाइंड आउट करायचं. काय करायचं आहे डिस्टन्स AC फाइंड आउट करायचा. डिस्टन्स AC फाइंड आउट करत असताना x1 -3 y1 2 x2 9 y2 -10. आता या ठिकाणी सुद्धा हे स्टेटमेंट कंपल्सरी आहे. कंपेअर द पॉइंट A B चे x1 y1 x2 y2 सी कंपेअर केलं. इथे सुद्धा ते स्टेटमेंट कंपल्सरी आहे, इथे सुद्धा ते स्टेटमेंट कंपल्सरी आहे. बट मी या दोन्ही ठिकाणी ते स्टेटमेंट लिहिलेलं नाहीये, ते तुम्हाला लिहिणं गरजेचं आहे. ओके. x1 y1 x2 y2 च्या व्हॅल्यू डिसाइड करा, कन्फर्म करून घ्या राईट. x1 y1 x2 y2. आता आपल्याला डिस्टन्स AC काढायचा आहे. AC डिस्टन्स फॉर्म्युला लिहा x2 x1 होल स्क्वेअर प्लस y2 y1 होल स्क्वेअर राईट. इथं स्टेटमेंट काय देणार तुम्ही फ्रॉम डिस्टन्स फॉर्म्युला ओके. नाव व्हॅल्यू पुट करा. आता पुढच्या स्टेप मध्ये x2 मीन्स 9 मायनस x1 -3 ब्रॅकेट कंप्लीट करा त्याचा स्क्वेअर y2 निगेटिव्ह 10 मायनस y1 2 राईट होल स्क्वेअर. नेक्स्ट स्टेप मध्ये आता याची काय करणार तुम्ही साइन चेंज करणार 9 प्लस 3 स्क्वेअर प्लस -10 -2 स्क्वेअर जसंच्या तसंच ऍज इट इज लिहून घेतला, फक्त याची साइन चेंज केली. इथे सुद्धा तुम्हाला साइन चेंज करायची होती, ती पण साइन चेंज केली. ओके. नेक्स्ट स्टेपला ऍडिंग सबट्रॅक्शन काय असेल ते करून घ्या. 9 प्लस 3 12 स्क्वेअर प्लस निगेटिव्ह चे ऍडिंग करून घ्या. -12 स्क्वेअर करा. आता 12 चा स्क्वेअर 144 प्लस -12 चा स्क्वेअर 144 राईट. ठीक आहे. आता या ठिकाणी काय दिलं होतं 12 चा स्क्वेअर 144 अँड -12 चा स्क्वेअर 144 राईट. नेक्स्ट अंडर रूट मध्ये काय येतील आता 144 2 जा राईट. आता 144 हा परफेक्ट स्क्वेअर आहे, त्याचं स्क्वेअर रूट काढून घेतलं तर काय येणार आहे 12 अंडर रूट मध्ये काय आलं 2 मीन्स हा काय मिळाला तुम्हाला डिस्टन्स AC मिळाला राईट. काय मिळाला डिस्टन्स AC 12 अंडर रूट 2 फ्रॉम थर्ड. अशा पद्धतीने तुम्ही तिन्ही डिस्टन्स फाइंड आउट करू शकता.
AB चा डिस्टन्स काढला, डिस्टन्स BC चा काढला, डिस्टन्स AC चा काढला. तिन्ही डिस्टन्स फाइंड आउट केल्यानंतर तिन्ही डिस्टन्स मध्ये ऑब्झर्व करायचं कोणत्या तरी दोन डिस्टन्सची ऍडिंग ही तिसऱ्या डिस्टन्स एवढी इक्वल आली पाहिजे. राईट, म्हणजे या ठिकाणी जर आपण घेतलं डिस्टन्स AB आणि डिस्टन्स BC यांना जर ऑब्झर्व केलं मीन्स डिस्टन्स AB प्लस डिस्टन्स BC यांची जर ऍडिंग केली, ऑब्झर्व करून ऍडिंग केली तर काय येईल पहा बरं, 4√2 प्लस 8√2 इज इक्वल 12√2. राईट, डिस्टन्स AB आणि डिस्टन्स BC ची ऍडिंग केली तर ती ऍडिंग किती येते रे, 12√2. बरोबर की नाही? म्हणजे या दोन्ही डिस्टन्सची ऍडिंग ही तिसऱ्या डिस्टन्स एवढी इक्वल आलेली आहे. म्हणजे आपण या ठिकाणी ऑब्झर्व केलं तर असं डिस्टन्स ACR इक्वल टू डिस्टन्स AB प्लस डिस्टन्स BC. राईट, म्हणजे डिस्टन्स AC ची ही इक्वल डिस्टन्स AB आणि डिस्टन्स BC च्या ऍडिंगच्या इक्वल आहे. मग आपण कन्फर्म करू शकतो की पॉइंट A, B and C are collinear point. Right? Okay.